नमस्कार मैत्रिणींनो, अश्विनी ब्लॉग चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे। आज मी तुम्हाला महाराष्ट्रीयन स्पेशल डाळ बट्टी कशी बनवायची हे तुम्हाला सांगणार आहे। चला तर मग बघूया। सर्वात अगोदर आपण डाळ शिजवायला कुकरमध्ये लावून घेऊया। डाळ ही स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ। स्वच्छ धुतलेली डाळ कुकरमध्ये टाकून घेऊया। डाळीमध्ये 1 चमचा हळद टाकून घेऊया। डाळ शिजवताना जर हळद टाकली तर खूप छान टेस्ट येते आणि कलरही येतो। त्यानंतर चिमूटभर हिंग टाकू। आपण बट्टीचे पीठ मळून घेऊया। बट्टीसाठी मी जाडसर पीठ घेतले आहे गव्हाचे। त्यामध्ये 1 चमचा ओवा, चिमूटभर सोडा, चवीनुसार मीठ टाकून मिक्स करून घेऊया। बट्टी खुसखुशीत होण्यासाठी पिठामध्ये 1 वाटी तेल घालून मिक्स करून घेऊया। तेल थंड टाकले तरी चालेल। तेलाचा आणि पिठाचा एकजीव करून घेऊया। नंतर पाणी घालून पीठ मळून घेऊया। पाणी थोडे थोडे करून घालूया। पिठाचा नरम असा डो तयार करून घेऊ। डो तयार झाल्यानंतर 2 चमचे तेल टाकून थोडे मळून घेऊया। गोळे उकडण्यासाठी पातेल्यात पाणी गरम करण्यासाठी ठेवूया। पाणी हे थोडे जास्त असले तरी चालेल। आता आपण पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया। गोळे तयार झाल्यानंतर सर्व गोळे पाण्यामध्ये टाकून देऊया।